लव जिहाद करून हिंदूंच्या मुली पळवल्या जातात असं विधान चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं आहे। सातत्याने बेछूट बिनबुडाचे आरोप, वादग्रस्त विधान यामुळे चंद्रकांत दादा स्वतःला चर्चेत ठेवण्याचा प्रयत्न करतात। दुसऱ्यावरती आरोप करण्याआधी किंवा असे विधान करण्याआधी चंद्रकांत दादांनी घरचा अभ्यास व्यवस्थित करावा असं मला वाटतं। या विधानावरून मला दादांना एक आठवण करून द्यावीशी वाटते, ते म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते शाहनवाज हुसेन यांच्या पत्नी व केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री मुख्तार अब्बास नकवी यांच्या पत्नी या हिंदू आहेत। मग या दोघांनीही लव जिहाद करून मुली पळून आणून हा विवाह केला का असं चंद्रकांत दादा पाटलांना म्हणायचंय का? त्याच्यामुळे चंद्रकांत दादांनी दुसऱ्यावरती आरोप करताना आपण स्वतः किती पाण्यात आहोत हे पाहावं आणि असे बालिशपणाची विधानं टाळावी।